इथे आम्ही आता एका ठिकाणी आलो आहे जे कांचनजंगा नॅशनल पार्कचं सेंटर आहे. तर एक म्युझियम टाईप आहे हे. तर इथे सगळं हे जे आता याच्या पुढचं जे आहे याक्समचा पुढचा एरिया सगळं कांचनजंगा नॅशनल पार्कच्या अंडर येतं. अँड हे सगळं असं इथलं जे बायोडायव्हर्सिटी आहे, जे इथलं कल्चर आहे ते सगळं इथे दाखवलं आहे यांनी. तर बघूया आपण इथे काय काय मिळतात वाईल्ड ॲनिमल्समध्ये ते सांगितले. स्नो लेपर्ड, कॅट, गोल्डन कॅट, जंगल कॅट, क्लाउडेड लेपर्ड. नाईस. काय फोटोमध्येच काय सुंदर दिसतं ते कांचनजंगा. हे बेर आहे आणि ते डिअर आहे. वाव, दिस इज वेअर आय एम इंटरेस्टेड इन. हे पूर्ण असं जे इथले जे माउंटन एरियाज आहेत त्याचं हे हा असा मॉडेल आहे. तर युमथंग हा नॉर्थ सिक्कीम आहे. इथे आहे कांचनजंगा. इथे आहे आम्ही आता याक्सम. हिअर इट इज. अँड हे झोंगरी हे पण खूप फेमस ट्रेक आहे इथला. त्यानंतर हे माउंट पांडिम हे पण मी ऐकलं आहे. नंतर इकडे आहे गोचाला ट्रेक, आम्हाला गोचाला माउंटेन, त्याच्यानंतर तो कांचनजंगा माउंटेन. वाव, सो नाईस. अँड तिकडचा एरिया आहे तो पूर्ण तो नॉर्थ सिक्कीमचा आहे, जिथे आपण नाही जाऊ शकत आता सध्या. हे खूप इंटरेस्टिंग आहे माहिती आहे का. ॲक्च्युली आम्ही आत्ता आल्यापासून ऐकतो आहे की हे जे लेप्चा एक कम्युनिटी आहे, लेप्चा कम्युनिटी म्हणजे फर्स्ट सेटलर्स आहेत सिक्कीममध्ये असं कन्सिडर्ड आहे. तर अजून एक खूप इंटरेस्टिंग आहे की त्यांचं असं बिलीफ आहे की जसं माणसांची उत्पत्ती ॲडम अँड एव्ह ह्या एक मेल अँड एक फिमेल यांच्याकडून झालं. तर त्यांचं या लेप्चा कम्युनिटीचं असं बिलीफ आहे की हे जे आहेत तुकबोथिंग अँड नॅझॉंग न्यू हे एक मेल आणि फिमेल यांच्या म्हणजे यांना द गॉड फ्रॉम द प्रिस्टीन स्नो ऑफ माउंट कांचनजुंगा पीक म्हणजे माउंट कांचनजुंगाच्या वरचं जे स्नो आहे त्याच्या पीकवरचं जे स्नो आहे तर त्या देवानी या दोघांना म्हणजे एक मेल आणि एक फिमेल ताकबॉथिंग अँड नाझॉंग न्यू या दोघांना क्रिएट केलं आणि त्यांनी इथे म्हणजे जे प्रेझेंट डेचं जे सिक्कीम आहे तर इथे त्यांना इथे राहण्यासाठी ते पाठवलं. तर दे वर देन सेंट टू लिव्ह इन अ युटोपियन लँड नेस्टल्ड beneath the great mountain present day Sikkim. It is believed that the Lepchas never left the holy mountain shadow, which is why Mount Kanchenjunga can be sighted from every Lepcha village. वाव, खूप इंटरेस्टिंग आहे. आणि आता इथे सिक्कीममध्ये लेप्चा ही एक कम्युनिटी सोडून भुटिया म्हणून अजून एक कम्युनिटी आहे जे इथे इथले जे लोकल रेसिडेंट्स असं मानलं जातं. तर लेप्चा अँड भुटिया अँड जे नेपाली लोक आहेत ते आता हे 3-4 कम्युनिटी जे आहेत ते इथे आता ॲज अ लोकल म्हणून राहत आहेत. आणि इथे जे कल्चरल ॲट्रिब्यूट्स जे कल्चर किंवा कुठले आपण सण वगैरे साजरा करतो ते त्यांचं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. तर आता सध्याला फांग आता माहिती नाही हे कसं प्रनाऊन्स करायचं, भूमचू हे जे सेलिब्रेशन्स आहेत ते इथे ॲज अ रिच्युअल म्हणून ते लोक कंटिन्यू करतात. तर इट इज बिलीव्ड दॅट द गुरु पद्मा संभवा द सेकंड बुद्धा विजिटेड सिक्कीम इन 18th century अँड sanctified the whole region, naming it Beiyul, a sacred hidden land, a paradise on earth.
8व्या शतकात गुरु पद्मसंभवा त्यांनी इथे जे सेकंड बुद्धा आहेत तर सिक्कीमला व्हिजिट केलं आहे आणि त्यांनी हे जे लँड आहे हे जे पवित्र हिडन लँड आहे अ पॅराडाईज ऑन अर्थ त्यांनी त्याला बेयुल म्हणून असं नाव दिलं होतं. खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. आणि हे सगळे इथे जे रिच्युअल्स होतात त्याचे हे मॉडेल्स आहेत. हे असे फ्रेम्स लावलेले आहेत जे सिक्कीममध्ये आहे. हे पेलिंग ग्लास वॉक आहे जे की पेलिंगमध्ये आहे हे. अँड ते गुरुदोंगमार लेक आहे आय गेस. अँड देन ते याक हे बर्ड आहे कुठलं तरी. देन हे जे लेक आहे ते आत्ता आपण बघितलं होतं ते लेक आहे. देन इथे पण तोच लेक आहे हा. देन इथे एक जे ट्रेकचं एक ट्रेल आहे ते लावलं आहे इथलं. खूप सुंदर. हा सगळं असा पूर्ण मॅप दिलं आहे जे छोटे छोटे ट्रेल्स आहेत त्याचं. याक्सम इथे कुठेतरी खाली आहे इथे गेले. 5700 फीटवर आहे आपण सध्या. याक्सम, साचेन अँड देन बाखिम, फेडांग, देन झुंगरी, कोकचुरंग, थानशिंग, लुमनी, समिती लेक अँड देन गोचाला. 16,000 फीटवर आहे गोचाला. वाव. आणि जे माउंट कांचनजुंगा दिसतं त्याच्या बाजूलाच हे जे पीक्स आहेत त्याच्यातून माउंट कांचनजुंगाच्या साईडला माउंट पॅन्डिम, त्याच्यानंतर माउंट कोरबू, माउंट काब्रू आहे ते, माउंट राथॉंग, त्यानंतर माउंट कुंभकर्णा. ओके, चलो आम्ही आता निघतो इथून. आम्ही तिथंपर्यंत गेलो होतो जिथे कंप्लीट रोड एंड आहे. तिथून पुढे रोडच नाही आहे, डायरेक्ट ट्रेक चालू होतात. तिथंपर्यंत गेलो होतो आम्ही. वाव, खूप भारी वाटतंय. सिक्कीम आहे ना, हां खूप भारी खूप भारी. सो या, आणि त्याच्यामध्ये पण आम्ही आत्ता ऑफ सीझनला आलो आहे, म्हणजे याच्या पुढे अजून सीझन सुरू होणार आहे. तर क्लायमेट वगैरे खूप भारी आहे इकडे. पाऊस नाही आहे जास्ती, थंडी नाही आहे जास्ती, ऊन नाही आहे, एकदम परफेक्ट क्लायमेट आहे इथे. आणि आम्ही या वेळेला आलो आहे, एकदम खूप सुंदर सगळं निवांत कसं बघायला मिळतं आहे आम्हाला. तर मस्त वाटतं आहे आम्हाला खूप. अँड आम्ही आता पूर्ण एकदम टाऊनचा जो एंड रस्ता आहे तिथंपर्यंत आम्ही गेलो होतो. तर हे जे कांचनजुंगा नॅशनल पार्कचं जे सेंटर आहे तेच एंडला आहे. त्याच्या पुढे जर जायचं असेल तर मग आपल्याला परमिट वगैरे घ्यायला लागतं, जे की एनिवेज आम्हाला नाहीच जायचं आहे. सो आता जाऊया परत. आम्ही आता आमच्या हॉस्टेल साईडला चाललो आहे. सो तिकडे जाऊन मग ॲक्च्युली खायचं वगैरे काही मिळालं नाही आम्हाला. सो इकडेच खाऊन घ्यायचं होतं, बट काही नव्हतं इकडे. तर आम्ही तिकडे जातो आता हॉस्टेल साईडला, अँड थोडंफार तिकडेच खाऊया. अँड बाकीचं सगळं तिकडे एक्सप्लोर करता येईल. अजून 1-2-3 ठिकाणं आहेत तिकडे. जे तिकडचं गाव पण अजून गेलो नाही हॉस्टेलच्या तिकडच्या साईडचं. सो लेट्स सी, काहीतरी खाऊन घेऊया आता, अँड देन मग तिकडे जाता येईल. सो कसं वाटलं तुला कांचनजुंगा नॅशनल पार्कचं जे सेंटर आहे ते? कसं वाटलं आता काय सांगू तेच कळत नाही मला. पण आवडलं ना सिक्कीम? सिक्कीम आवडलं आहे खूप. मस्त आहे, खूप सुंदर. हां, मला काय माहिती, कांचनजुंगा हे जे माउंटन आहे ना, मी म्हणजे ऐकलं होतं तसं, पण खूप इन्स्पायर करतोय ते. काय माहिती, कांचनजुंगा ऐकल्यावरच खूप असा पॉझिटिव्ह वाईब येतोय. मी कुठेतरी असं गुगलवरती बघितलं होतं की कांचनजुंगा म्हणजे अजून सर करता आलेलं नाही आहे. ते किती खरं माहिती नाही मला. मी अजून थोडंसं रिसर्च करेल त्याच्यावर. बाकी कांचनजुंगाच्या अराउंड जे बाकीचे ट्रेक्स आहेत, गोविचला ट्रेक आणि झोंगरी ट्रेक वगैरे, तर ते होतात. आणि आत्ता त्या ट्रेकचं पण जे सुरुवातीचं पॉईंट आहे, म्हणजे त्या ट्रेकसाठी पण आत्ता सीझन सुरू झालं आहे. तर आत्ता याच्या पुढे लोक येतील ट्रेकसाठी वगैरे. इनफॅक्ट इकडे जे येणारे लोक आहेत ते सगळे ट्रेकचेच असतात. मोस्टली 90% ऑफ देम सगळे इथून पुढे ट्रेक करणारेच लोक असतात. तर आम्ही इथे जेव्हा आलो
तर ते म्हणजे हॉस्टेलचे पण विचारले, ते शेअर कॅबचे जे ड्रायव्हर भैया होते ते पण विचारले की तुम्ही ट्रेकसाठी आले का. तर मी नक्की हे जे ट्रेक आहे ना, गोएजला ट्रेक, मला करायचंच आहे ते. गोशाला ट्रॅक. हां, पुढच्या वर्षी आम्ही त्या ट्रेकसाठीचा प्लॅन करू नक्कीच. हे असं मस्त जेवण आहे आणि मोस्टली थाळीच ट्राय करतो सगळीकडे. थाळीमध्ये कसं भाजी असतं आणि भात चपाती सगळं येतं आणि हेल्दी पण असतं. सो आता सध्या हे असं जेवणाचं ताट आहे. जिथे आम्ही काल रात्री जेवलो होतो तिथेच हे एक फेमस रेस्टॉरंट आहे इथलं, म्हणजे की घरातच बनवतात हे लोक जेवण. हो छान. हां, ओल्डेस्ट रेस्टॉरंट. तर खूप मस्त जेवण असतं, टेस्टी जेवण असतं. इथले जे आंटी आहेत ते स्वतः बनवून देतात. तर मस्त आणि हेल्दी जेवण. हे असं आमचं हॉस्टेल आहे बाहेरून. अँड आता जेवण झालंय, फुल एनर्जी आली आहे. अजून इकडच्या साईडला काही एक्सप्लोर नाही केलं आम्ही. बघूया. इकडे बघू शकता असं हा पूर्ण असा घनदाट जंगलच आहे पूर्ण खाली. हे जे रोड आहेत इकडे, ॲक्च्युली इथे असे ट्रेक्स अँड जे टूर ट्रॅव्हल गाईड वगैरे आहेत ते पण अरेंज करून मिळतं ट्रेकसाठी वगैरे. अँड होमस्टेज वगैरे पण भरपूर आहेत इकडे. बट जे प्रॉपर लोकल होमस्टेज आहेत ते मला वाटतं इथे येऊन बघून मगच बुक करायला लागेल. कारण जे ऑथेंटिक लोकल एक्सपिरियन्सेस जर आपल्याला पाहिजे असेल तर मग इथे येऊनच बुक करायला लागेल. अदरवाईज मग हे असे कन्स्ट्रक्टेड जे सिमेंटचे बांधलेले आपली इमारती आहेत तसे होमस्टेज मिळतील किंवा हॉटेल्स आहेत. तसे जे लोकल एक्सपिरियन्सेस आहेत त्याच्यासाठी इथले जे लोकल रन होमस्टेज पण आहेत. जर मग खूप शोधायला लागेल आणि काही तर ऑनलाईन अवेलेबल पण नाही आहेत. तर मग इकडे येऊन मग शोधून मग बुक करायला लागेल असं काहीतरी. अदरवाईज जे ऑनलाईन अवेलेबल असतील लाईक हॉटेल टाईप तर ते बुक करायला लागतील आपल्याला. वाव, काय मस्त वाटतंय. आता थोडं क्लिअर झालं होतं आणि पुन्हा आता परत ते सगळं धुकं पसरायला लागलं. आता काय मस्त व्ह्यू दिसतोय. हे असं पण आहे. इकडे आहे हे हॉटेल यांग्री गांग. हां, यांग्री गांग.